फ्रेंड्स अँड वेलकम टू फूडी सरी. पावसाळा विशेषमध्ये आज मी तुम्हाला दाखवणार आहे 10 वेगवेगळ्या प्रकारची भजी. आता हे प्रकार पाहायला तुम्हाला पूर्ण व्हिडिओ तर पाहावाच लागेल. चला तर मग बनवूया 10 वेगवेगळ्या प्रकारची गरमागरम भजी. वेगवेगळी भजी तयार करण्याकरता मी इथे घेतलं आहे कांद्याचे उभे काप, मक्याचे दाणे, कच्च्या केळ्याचे काप, फुलकोबीचे फ्लोरेट्स, बटाट्याचे स्लायसेस, विड्याच्या पानाचे काप, भेंडीचे काप, गिलक्याचे काप, हिरवी मिरची आणि पालक. बॅटर तयार करण्याकरता मी इथे घेतल्या 4 वाट्या बेसन आणि 3 वाट्या तांदूळाची पिठी.
आपलं झालं तयार 10 वेगवेगळ्या भज्यांचं प्लॅटर. तुम्ही आता फटाफट तुम्हाला जी आवडेल ती तयार करा आणि पावसाळ्यात मस्त एखादी ट्रिप काढा आणि तेव्हा आस्वाद घ्या. बाय.